ओरिजिनल वाली असली आहे का नकली आहे? असली असली. आम्ही घरी बसल्या बसल्या बोर होत होतो तर चला मी आता गजानन कॉलेजकडे आलेलो आहे. तर लक्की येत आहे मागून, तो ठरवू आम्ही मग कुठे जायचं. गाईज लक्की आलेला आहे आता, तर मग जाऊया. कुठं जायचं लक्की? इकडला मला एक रस्ता माहिती, आर्मी हाऊसकडे जाऊ आता आपण. आर्मी हाऊसकडे का? हा, इकडून वरून असं जाऊ आपण. हां चला मग. गाईज लक्की आता खूप थकलेला आहे, तर आता मी सायकल चालवतो. मग लक्की जवळून गेल्यावर आपण भेटू आर्मी हाऊस जवळ. अजून किती दूर आहे लक्की? आता इथं जवळच आहे, फक्त आपल्याला सर्व जाणं आहे. 2 मिनिटात आर्मी हाऊसमध्ये पोहोचून जातो. 2 मिनिटात का? तर तिथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहायचा. की या इथं थांबायचे सायकल? हा इथंच, कारण की पुढं ते माणूस राहता आणि काठी बी आहे. हो का? आपण कुठं जाऊ आता? मागच्या साईडनं का समोरच्या? मागच्या साईडनं आलोय आपण. आता तुम्हाला इकडून सगळं दिसेल, इकडून चांगलं दिसतं. पुढून जायचं. चला मग आता तिथं गेल्यावर समोर गेल्यावर आपण समोर काय जाय कौलाचे हे दिसू राहिले आपल्याला. तर चला मग. आत्ताशी चालू आत्ताशी ना. चाल रे तो आता. लो घरी आणि मग चला. अरे पियुष, इकडे काला 10 रुपये सापडले पियुष. कुठे? 10 रुपये? हे पाय, गाई ज्याला 10 रुपये सापडले आहे. नकली नाही, ओरिजिनल वाली. असली आहे का नकली आहे? असली असली. गाई ज्याला 10 रुपये सापडले आहे. लक्कीला दाखव लक्की. आता आपण पार्टी करू. चला मग आता एकदम खुश आहे आम्ही. कवाची भूक लागलेली ती आम्हाला आणि 10 रुपये सापडले तितक्यातच. एक स्कूल टाइम द्या, व्हील द्या. व्हील नाही, समोर मला द्या. झिपुडी घेतल्यात आम्ही 5 रुपयाची. तर आपण खातो मग आणि जातो आम्ही घरी.